मुलांनो, काल आपण EPC1 हा जो पेपर आहे त्याच्यामध्ये ICTच्या संदर्भातली माहिती घेत होतो की ICT हे काय आहे, एक अध्यापनाचं साधन आहे. पण ते पाहण्यापूर्वी की माहिती संप्रेषण तंत्रज्ञान कोणाला म्हणायचं, यात आपण माहिती म्हणजे काय, संप्रेषण म्हणजे काय आणि तंत्रज्ञान म्हणजे काय ते आपण पाहिलं. ICTचे प्रमुख घटक कोणकोणते आहेत ते पाहिलं. आता आपण पाहणार आहोत की जे पारंपरिक शिक्षण आहे आणि माहिती संप्रेषण तंत्रज्ञानावर आधारित जे शिक्षण आहे, या दोघांमध्ये कोणता फरक आपल्याला दिसून येतं. तर तुम्हाला माहिती असेल की जे मुद्दे आहेत त्या मुद्द्यांमध्ये कोणकोणत्या गोष्टींचा समावेश होतो, तर अभ्यासक्रम म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये अभ्यासपूरक आणि अभ्यासेतर सगळ्या उपक्रमांचा समावेश होतो. अभ्यासक्रम आणि पाठ्यक्रम ह्या दोन्हीही संकल्पना वेगवेगळ्या आहेत. अभ्यासक्रम ही एक व्यापक संकल्पना आहे, तर पाठ्यक्रम ही संकुचित संकल्पना आहे. पाठ्यक्रमाचा समावेश हा अभ्यासक्रमामध्ये होत असतो. अभ्यासक्रम म्हणजे शाळेचं समग्र जीवन म्हणजे अभ्यासक्रम होय. यात सगळ्या विषयांचा, सगळ्या उपक्रमांचा समावेश अभ्यासक्रमामध्ये होतो. पण ज्यावेळेस आपण पाठ्यक्रम म्हणतो त्यावेळेस पाठ्यक्रम म्हणजे फक्त त्या विषयाचं पाठ्यपुस्तकामध्ये जे काही आशय दिलेले आहेत त्याला आपण पाठ्यक्रम असं म्हणतो. उदाहरणार्थ इयत्ता 5वीचं गणिताचं पुस्तक. इयत्ता 5वीचं गणिताचं पुस्तक म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये पहिल्या लेसनपासून 20पर्यंतचे जे काही लेसन दिलेले असतील त्याला आपण म्हणणार पाठ्यक्रम. पण जेव्हा आपण अभ्यासक्रम म्हणतो त्यावेळेस इयत्ता 5वीला असणारे सगळे विषय, गणितापासून तर कार्यानुभवपर्यंत सगळे विषय म्हणजे तो झाला इयत्ता 5वीचा अभ्यासक्रम होय. तर जेव्हा आपण पारंपरिक शिक्षण आणि माहिती संप्रेषण तंत्रज्ञान शिक्षण याच्यावर आधारित जेव्हा आपण विचार करतो, तर अभ्यासक्रम म्हटल्यानंतर पारंपरिक शिक्षणामध्ये संस्थांनी तयार केलेला असतो. पण ICTवर आधारित जे शिक्षण आहे तिथे विद्यार्थ्यांच्या गरजा आणि मागण्यांवर आधारित अभ्यासक्रम तयार केला जात असतो. त्याच्यामुळे हा अभ्यासक्रम कसा असतो, लवचिक अशा स्वरूपाचा असतो. तो लवचिक का असतो, कारण तो विद्यार्थ्यांच्या गरजेनुसार तयार केला जातो म्हणून त्याच्यात लवचिकता असते. मात्र पारंपरिक शिक्षणामधला जो अभ्यासक्रम असतो त्याच्यामध्ये मात्र तितकीशी लवचिकता आपल्याला दिसून येत नसते. त्याच्यानंतर पाठ्यांश म्हटल्यानंतर पारंपरिक शिक्षण म्हटलं की ठराविक कालावधीसाठी तो असतो आणि तो दिलेल्या वेळेमध्येच पूर्ण करणे आवश्यक असते. पण ICTवर आधारित शिक्षणामध्ये जो पाठ्यक्रम दिलेला असतो तो वेगाने बदलणारा असतो, गतिमान असा असतो कशामध्ये, ICTमध्ये. त्याच्यानंतरचं अध्ययन आणि अध्यापनाची जी पद्धती आहे ती पारंपरिक शिक्षणामध्ये कशी असते, एकाच गतीने चालणारी असते. वर्गखोलीमध्ये जे काही शिक्षक अध्यापनाचं काम करतो अशा एकाच गतीने ही अध्यापनाची पद्धती पारंपरिक पद्धतीमध्ये चालत असते. पण ICTवर आधारित जे काही शिक्षण पद्धती त्याच्यामध्ये एक समान गती यात नसते. घरी किंवा कामाच्या ठिकाणी आपण आजच्या परिस्थितीमध्ये पाहत आहोत की आजची जी शिक्षण पद्धती जी चालू आहे कोरोना काळामध्ये ती कशी आहे, ICTवर आधारित आहे. घरी कामाच्या ठिकाणी विद्यार्थी काय करत आहे, शिक्षण घेत आहे. आजचा विद्यार्थी कसा आहे, आधुनिक आहे. त्याला ICTच्या बाबतीतलं सगळ्या प्रकारचं नॉलेज आपल्याला दिसून येतं. एक प्रौढ व्यक्तीला जेवढं नॉलेज नसतं तेवढं विद्यार्थ्याला ICTच्या बाबतीतलं सगळं नॉलेज असतं. ही काय आहे, मग त्याची शिक्षणाची गती आहे. परंतु पारंपरिक शिक्षणामध्ये आपल्याला असं आढळून येत नाही. एक साचेबंद शिक्षण, शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यामध्ये होणारीच फक्त आंतरक्रिया वर्गखोल्यांमध्ये तेवढी आपल्याला दिसून येत असते. पण ICTमध्ये तसं दिसून येत नाही. इलेक्ट्रॉनिक संप्रेषण आहे, एकमार्गी, द्विमार्गी, बहुमार्गी, विकेंद्रित अध्ययन आणि पॉवरपॉईंट प्रेझेंटेशनचा उपयोग करून ICTमध्ये शिक्षण हे दिलं जात असतं. त्याच्यानंतरचं वर्ग, मौखिक संप्रेषण व्याख्यान पद्धती पारंपरिक शिक्षणामध्ये अवलंबली जाते. पण ICTमध्ये तसं नसतं. तंत्रज्ञानावर आधारित
CD असेल, इंटरनेट असेल, वेब असेल, मल्टीमीडिया असेल, यांच्याशी संबंधित असणारी जी शिक्षण पद्धती किंवा ते दिलं जातं ते शिक्षण कशात असतं? ICTमध्ये असतं. त्याच्यानंतरचं व्यवस्थापनासाठी पारंपरिक पद्धतींचा वापर केला जात असतो. म्हणजे सगळी लिखापडी असेल, सगळ्या प्रकारचे हाताने लिहिलेले फाईल्स वगैरे ह्या सगळ्या गोष्टी असतील. पण ICTमध्ये तसं नसतं. कॅमेराच्या माध्यमातून काय केलं जात असतं? शिक्षण यात असतं. कार्यालय किंवा वाचनालयातील जी काही देवाणघेवाण असते, कार्यालयातली जी काही देवाणघेवाण असते ती सगळी ऑनलाईन असते. म्हणजेच ICTच्या माध्यमातून ती सगळी केली जात असते. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की आजचे जे शिक्षक आहेत त्यांना म्हणजे शासन जी काही सगळी माहिती मागवतं ती सगळी माहिती ऑनलाईन पुरवावी लागत असते. म्हणजे हे काय आहे? ICT आधारित शिक्षण आहे. त्याच्यानंतरचं मूल्यमापन. आता पारंपरिक शिक्षणामध्ये मूल्यमापन कसं केलं जातं? मुलांची लेखी परीक्षा, तोंडी परीक्षा, प्रात्यक्षिक परीक्षा आणि निरीक्षण एवढ्याच गोष्टी याच्यामध्ये असतात. पण ICTवर आधारित जे शिक्षण आहे त्याच्यात कशा प्रकारचं मूल्यमापन केलं जातं? तर ऑनलाईन मूल्यमापन असतं. सॉफ्टवेअरच्या माध्यमातून हे मूल्यमापन केलं जात असतं. माहितीचं सादरीकरण आणि निकालसुद्धा कसे लावले जातात? ऑनलाईनच केले जातात. तुम्ही सगळेसुद्धा याच्यातूनच जात आहात. तुमची परीक्षा ऑनलाईन होणार आहे. म्हणजे तुमचं होणारं मूल्यमापन हे कसं आहे? ऑनलाईनच होणार आहे. त्याच्यानंतरचं माहिती संप्रेषण तंत्रज्ञानाची गरज का आहे आणि त्याची व्याप्ती काय आणि हे साधन शिक्षणात कसं वापरलं जातं? या सगळा जो काही भाग आहे, हा सगळा जो काही भाग आहे तो आपण उद्याच्या तासाला अभ्यासणार आहोत. आज आपण इथेच थांबणार आहोत.